नमस्कार. संगम स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण डिस्कस करणार आहोत बॉम्बे हायकोर्ट परीक्षेसाठी टायपिंगच्या प्रॅक्टिसबद्दल काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी. सो सगळ्यात पहिले येस संगम स्टँड्स फॉर क्वालिटी, येस संगम स्टँड्स फॉर रिझल्ट. की आपले रिझल्ट्स आलेले आहेत बॉम्बे हायकोर्टमध्ये, इतर परीक्षांमध्येही आलेले आहेत रिझल्ट्स. आणि आता मेजरली आपण एक लेवल्स ज्या आहेत बॉम्बे हायकोर्टमध्ये, ते सगळ्यात पहिले लेवल आहे स्क्रीनिंग. आणि स्क्रीनिंग नंतर तुमची लेवल राहणार आहे टायपिंग. टायपिंग नंतर तुमची लेवल राहणार आहे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू 100% तुम्ही माझ्यावर सोडून द्या, ह्याचा काहीही विचार करू नका. कसेही असाल, इंग्लिश येते, मराठी येते, कुठल्याही लेवलवर तुम्ही असाल, ही परीक्षा, ही लेवल मी तुम्हाला पास करून देईल. ठीक आहे, ही तुम्ही सोडून द्या. सर टायपिंगमध्ये काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे जे आपल्याला टेलिग्रामवरती मिळतात. तर मी नेक्स्ट स्लाईड उघडतो. तुमचे प्रश्न काय काय आहेत? सगळ्यात पहिले बॅकस्पेस. हा पहिला प्रश्न आहे, बॅकस्पेस. सेकंड, डिजिटल और फिजिकल. त्यानंतर म्हणजे सर मला जे पॅराग्राफ मिळणार आहे तो मला कम्प्युटरवरतीच पाहायला मिळेल की साधा पेपर मला मिळेल तो. 3 नंबरचा प्रश्न आहे तुमचा कीबोर्ड. कीबोर्ड कोणतं वापरू, काय वापरू, वगैरे वगैरे. मग मेजर प्रश्न जो आहे तो 4 नंबरचा इथे, कधी स्टार्ट करू. टायपिंग कधी स्टार्ट करू. मी ही आत्तापासून करू की एक्झाम झाल्यानंतर करू. तर याच्यामध्ये पण काही लेवल्स आहेत, मी सांगेल तुम्हाला. लेवल्स त्या आहेत ज्या एक्झाम, ज्या मुलाची टायपिंगची परीक्षा आत्ताच झाली आहे, जो मुलगा जॉब करतो तिथे टायपिंगचं काम आहे, ह्याच्यामध्ये काही लेवल्स आहेत. त्या लेवलनुसार मी तुम्हाला त्यांना कधी स्टार्ट करायला पाहिजे ते व्यवस्थित सांगतो. सगळ्यात पहिले आपण पॉईंट नंबर 1 पासून सुरू करू. सर बॅकस्पेस असतो का? सो बॅकस्पेस ऑफ असतो, बॅकस्पेस नसतो. जर बॅकस्पेस आहे तर चुका होणार नाही आणि मग तरी पॅराग्राफ पुरणार नाही. ओके, म्हणजे तुम्ही बॅकस्पेस करत करत चुका ओके जर करत गेला तर तुम्हाला वेळ मिळणार नाही, पॅराग्राफ कंप्लीट होणार नाही तुमचा. ठीक आहे, सो बॅकस्पेस नसतो, पहिली गोष्ट. दुसरी, फिजिकल पेपर असतो की डिजिटल पेपर असतो. एक साधा असा कागद तुमच्या हातात दिलेला राहील. ठीक आहे, हा तुमच्या टेबलवरती ठेवलेला राहील. ओके, आणि त्याच्या साईडला कीबोर्ड, तो कीबोर्डच्या खाली फसवायचा, फॅन जर सुरू असेल तर, आणि टायपिंग करायची. ठीक आहे, सो ह्या थोड्याफार गोष्टी तुम्हाला लक्ष द्यावं लागेल की फॅन सुरू आहे की नाही सुरू आहे, पेपर उडाला अचानक, वेळ तर सुरू झालेली आहे. सो ह्या गोष्टींवरती थोडं तुम्हाला तुमची मेंटल स्टेबिलिटी असायला पाहिजे. सो येस, तुमची डिजिटल पेपर नाही आहे, तुम्हाला फिजिकल कागद मिळेल. बॅकस्पेस ऑफ असणार आहे. कीबोर्ड कोणतं असणार आहे? तर बॉम्बे हायकोर्टमध्ये डेलचं कीबोर्ड आहे, डेलचं. ठीक आहे, जे आत्तापर्यंत जेवढ्या मुलांनी सांगितलं की कीबोर्ड कोणतं होतं, कसं होतं, तर डेल कंपनीचं कीबोर्ड आहे. कसं कीबोर्ड आहे, काय कीबोर्ड आहे, याचा पिक्चर, एक फोटो मी तुम्हाला टाकून देईल. राईट, तो फोटो आहे आपल्याकडे. तर तो कीबोर्डचा फोटो मी तुम्हाला टाकेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की कीबोर्ड कसं आहे आणि हा आपल्याला कसा विकत घ्यायचा आहे. ऑफलाईन स्टुडंट्स, माझ्याकडे जेवढे ऑफलाईन स्टुडंट्स आहेत, आपल्याकडे एक पी सी आहे, 2-3 लॅपटॉप्स आहेत. तर ते स्वतः आपला हे घेऊन येतात कीबोर्ड, आणि ते लॅपटॉपला कनेक्ट करून किंवा पी सीवरती जिथे कुठे जागा मिळेल त्यांना सकाळी किंवा लेक्चरच्या अगोदर ते येऊन, लेक्चर्स असतात आपले 4:30ला, ते 4ला येऊन आपली प्रॅक्टिस करतात. 4:15पर्यंत प्रॅक्टिस करतात. 4:15ला आम्ही त्यांना क्वेश्चन पेपर्स देतो कालच्या लेक्चर्सचे. ठीक आहे, सो 15 मिनटं प्रत्येक मुलगा प्रॅक्टिस करतो, जास्त मुलं नाही आहेत. ठीक आहे, डेफिनेटली जास्त नसणार. तर वर्गामध्ये 26 मुलं येतात आणि टायपिंगसाठी जर 3 आणि 4च मुलं येतात, तर सिरियसनेस, तुमची कॉम्पिटिशन जास्त नाही आहे, इथेच तुम्हाला कळून घ्यायला पाहिजे तुम्ही. तर सो कीबोर्ड डेलचा असणार आहे. जे कोणी संभाजीनगरमध्ये आहे, यू आर व्हेरी वेलकम. तुमच्याकडे कम्प्युटर नाही आहे, एक कीबोर्ड विकत घेऊन घ्या. 100-200 रुपयात तुम्हाला डेलचा कीबोर्ड येऊन जाईल. कीबोर्ड विकत घेऊन घ्या, इथे या, माझ्या लॅपटॉपला कनेक्ट करा आणि टायपिंग करून प्रॅक्टिस करा. ठीक आहे, मला त्याच्यातून माझं वीज बिल जास्त येणार आहे ना, मला काही खर्च होणार आहे. थोडंसं लॅपटॉप चालेल, त्यातून काही मला नुकसान नाही. ठीक, तर तुम्ही इथे येऊन फिजिकली करू शकतात. ऑनलाईनमध्ये जे आहेत, दूर आहेत जे स्टुडंट, त्यांनी आपल्या घरी एक कीबोर्ड मोबाईलला कनेक्ट होतो अशी एक सिस्टम पण आहे.
तो कीबोर्ड मोबाईलला कनेक्ट करून तुम्ही टायपिंग करू शकता प्रॅक्टिस इनिशियली काही दिवसांसाठी. ठीक, डन. मेजर क्वेश्चन आहे वेन टू स्टार्ट, कधी सुरुवात करू मी टायपिंग करायला, एक्झॅक्ट स्टार्ट कधी करू. तर मेजरली जे असतात स्टुडंटचे काही प्रकार आहे. एक आहे जे जॉब करतात ज्यामध्ये टायपिंगचं काम आहे त्यांना. ठीक आहे. दुसरा प्रकार आहे ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे बट त्यांनी खूप दिवसांपूर्वी प्रॅक्टिस केलेली आहे, आता त्यांची काहीच प्रॅक्टिसमध्ये नाही. तिसऱ्या प्रकारचे स्टुडंट असतात रिसेंट, म्हणजे आत्ताच हल्ली 1-2-6 महिन्यांमध्येच त्यांची टायपिंग झालेली आहे आणि त्यांना सर्टिफिकेट देऊन 6च महिने झालेले आहेत. तर अशा 3 प्रकारचे विद्यार्थी बघायला मिळतील. तर कोण कधी प्रॅक्टिस करणार यात तुम्ही ठरवून घ्या. तर मी तुम्हाला फक्त वेळ सांगतो. जॉबवरती ज्यांचं टायपिंग आहे, जे जॉब कंटिन्यू करणार आहे, त्यांना टायपिंग स्टार्ट करायची गरज नाही आहे आत्ता सध्या लगेच. त्यांनी कधी करा, आफ्टर एक्झाम, आफ्टर स्क्रीनिंग टेस्ट झाल्याच्या नंतर तुम्ही टायपिंगला सुरुवात करू शकता. हे ज्यांचं जॉबमध्ये टायपिंग आहे, जे कोर्टमध्ये ऑलरेडी काम करतात, त्यांना टायपिंगचं बरंच काम पडतं, तर हे लोक आहेत. लॉंग एगो ह्या स्टुडंट्सनी जे आहे ते, आता हा मंथ ऑफ फेब्रुवारी आहे, मंथ ऑफ फेब्रुवारीमध्ये तुम्ही जर जनरली बघायला गेलात तर एक्झाम कधी होईल त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवतो मी. बट लॉंग एगो जे स्टुडंट आहे त्यांनी फेब्रुवारी आणि मार्च, तर ह्याच महिन्यापासून टायपिंगची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. किती वेळ करायचं आहे सांगणार आहे मी. ठीक आहे, पण ह्याच महिन्यापासून तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. ज्यांची रिसेंट झालेली आहे ते तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये टायपिंगची प्रॅक्टिस स्टार्ट करा. ठीक आहे, एप्रिल किंवा मे पण करू शकता तुम्ही. तर किंवा एक्झाम नंतर नका करू, थोडासा वेळ लागेल आपल्याला ग्रास्प पकडायला. तर अशा वेळेला तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस स्टार्ट करू शकतात. दिस इज युअर सिनॅरिओ. जिथे कुठे तुम्ही बसतात तिथेच करा, अदरवाईज करू नका. ठीक आहे. आणि हां, टायपिंगमध्ये नेगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, 4 चुकल्यावरती 1 मार्क जातो आहे तुमचा. 4 प्रश्न चुकले, नेगेटिव्ह एक चौथा प्रश्न इथे होता, नेगेटिव्ह मार्किंग. तर 4 तुमचे शब्द चुकले, त्यामध्ये तुमचा 1 मार्क कट होणार होता. ठीक आहे, होणार आहे. आता बघा, टायपिंगच्या जॉबवाल्यांनी स्क्रीनिंग टेस्ट झाल्यानंतर सुरुवात करायची तेव्हाच करा, आता वेळ वाया घालवू नका. लॉंग एगो केलं त्यांनी फेब्रुवारीपासून करा. कशी करायची तेही सांगतो, बट आधी हे ऐकून घ्या. रिसेंटली ज्यांची झाली आहे त्यांनी एप्रिल महिन्यापासून स्टार्ट करा. नेक्स्ट, हाऊ टू डू, कशी करायची प्रॅक्टिस, कशी करायची. ओके, सो प्रॅक्टिस तुम्हाला कशी करायची आहे. सर्वप्रथम 10 मिनिट्स हा स्लॉट ठेवा मॉर्निंगचा. 10 मिनटं आफ्टरनून, दुपारी, आणि 10 मिनटं संध्याकाळी. ठीक आहे, एक्झॅक्ट हाच फॉर्मॅट तुम्ही टायपिंगचा ठेवायला पाहिजे. 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं दुपारी, 10 मिनटं संध्याकाळी. आता जर जास्त टायपिंग कराल तर इथे दुखेल, सुजेल. ठीक आहे, प्रॉब्लेम येईल. सो अदरवाईज प्लीज तुम्ही ओव्हर स्ट्रेच करू नका. 10 मिनटं करायचं. एक्झाम नंतर कशी टायपिंग करायचं तेही सांगतो. मुलं काय करतात की एक पॅराग्राफ संपला की लगेच दुसरा संपला की तिसरा. बघा, टायपिंग काय आहे. टायपिंग म्हणजे टायपिंग इज अ स्किल, बट ती स्किल कुठून येते. तुमच्या ब्रेनच्या ज्या कॉम्प्लेक्स न्यूरॉन्स असतात, ते न्यूरॉन्स तुम्हाला सिग्नल्स पाठवतात बोटाला, कोणत्या बोटाला कधी हालायचं आहे. हे तुम्हाला बेसिक सायन्समध्ये शिकवलं गेलं आहे असेल समजा. तर हे न्यूरॉन्स तुम्हाला सांगतात की कोणतं बोट कधी तुमचं हे व्हायला पाहिजे. मग त्यानंतर जे व्यसनी मुलं आहेत, तुम्ही बघाल ज्यांना व्यसन आहे, ते मुलांची टायपिंग स्लो असते, त्यांची फास्ट होत नाही, कारण त्यांचे न्यूरॉन्स काय होतात, डेड होत राहतात. ठीक आहे, सो त्यांचं तर सोडूनच द्या. ते मुलं तर कधी टायपिंग सारखी परीक्षा पास होणार नाही ना आयुष्यात, पण ते फेल आहेत. बट जे करत नाही काही अशा गोष्टी, त्यांचे न्यूरॉन्स आर प्रिटी ॲक्टिव्ह. तर त्या न्यूरॉन्सला ट्रेन करावं लागतं तुम्हाला. तुम्ही हाताला वगैरे ब्रेनला कशालाच ट्रेन नाही करत आहे. तर तुम्ही जर कंटिन्युअस प्रॅक्टिस करत राहाल की बा 7 वाजता बसले, 8, 9, 10 वाजेपर्यंत तुम्ही टायपिंगच करत, खडखड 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 आवाज, ठीक आहे, तुमची टायपिंगची प्रॅक्टिस होत नाही आहे.
ठीक आहे. तुम्ही एक रटाळ गोष्ट करताय, कुठलीही गोष्ट अभ्यासही करत असताना रिव्हिजन कसं करायचं त्यावर सेपरेट लेक्चर आहे माझं, ते ऐका. मग तुम्हाला टायपिंगचं कळेल की मी हा गॅप का सांगितला आहे. ठीक आहे, हा गॅप असू द्या, एक्झाम नंतर हा क्लोज कसा करायचा वगैरे मी सांगतो. बट आता सध्या 10 मिनटं एका दिवसात 30 मिनटं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे टायपिंगची. ठीक आहे, दॅट्स इट. मग भेटूया परत पुन्हा पुढच्या लेक्चरला. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे, ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे टायपिंगमध्ये 0 मार्क्स कसे येतात. 0 मार्क्स, आता तुम्ही लिस्ट बघाल टायपिंगची जी तुम्हाला लिस्ट मिळेल त्यामध्ये 0 मार्क्स आलेत काही स्टुडंट्सला. तर 0 मार्क्स काय येतात, कसे येतात ते बघा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक शब्द दिलेला आहे, ठीक आहे. मी हा एक तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे की आय एम अ डायरेक्टर ऑफ संगम स्पर्धा. लिहितोय ते, ठीक आहे. आय एम अ डायरेक्टर ऑफ संगम स्पर्धा परीक्षा केंद्र अँड आय बिलीव्ह इन क्वालिटी दॅन क्वांटिटी. हा एक मी तुम्हाला पॅराग्राफ दिला आहे पूर्ण. ठीक आहे, आता तुम्ही टाईप करायला बसले. आता एक विचार करा, ह्या पॅराग्राफ मागे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 ह्याच पॅराग्राफ मागं सॉफ्टवेअरमध्ये 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ह्या 16 वर्ड्ससाठी हे 16 रखाने आहे. ठीक आहे, हा प्रत्येक वर्ड ह्या रखान्याच्या मागे छापला गेलेला आहे. जर तुम्ही एक्झॅक्ट स्पेलिंग लिहिली की तो त्याला असा राईट देतो, एक्झॅक्ट स्पेलिंग लिहिली की तो त्याला असा रॉंग देतो, रॉंग स्पेलिंग लिहिली की तो त्याला असा रॉंग देतो. ह्याच्यात काही लॉजिक नाही आहे. बट जर तुम्ही ही राईट लिहिली आणि हा अ लिहायचा तुम्ही सोडून दिला आणि अच्या जागी तुम्ही डायरेक्टर लिहिलं, तर इथे अ आहे, डायरेक्टर नाही, चुकला. मग पुढे कितीही ओके लिहा, चुकला आणि चुकला. अशा प्रकारे तुम्हाला 0 मार्क्स मिळतात एक्झाममध्ये. ठीक आहे, सो प्लीज ह्या गोष्टींवरती लक्ष द्या. प्रॅक्टिस करताय, काय सुटतंय काय नाही सुटतंय, कोणतं सॉफ्टवेअर वापरतोय आपण प्रॅक्टिस करण्यासाठी, ह्या सर्व गोष्टींवरती व्यवस्थित लक्ष द्या आणि तुमच्या टायपिंगला सुरुवात करा. ठीक आहे, थँक्यू सो मच.